कर्तव्यावर असलेल्या कृषी पर्यवेक्षकाची कॉलर पकडून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्या प्रकरणी प्रहार पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी कृषी पर्यवेक्षकांनी तक्रार दाखल केली. संजय चंपतराव पत्र असे फिर्यादीचे नाव आहे. ते बाबुळगाव येथे कृषी कार्यालयात पर्यवेक्षक म्हणून कर्तव्यावर आहे. घटनेनंतर त्यांनी बाबुळगाव पोलिसात या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून 2 ऑगस्ट रोजी फिर्यादीला फोनद्वारे पदाधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केली. तसेच कार्यालयाच्या बाहेर फरफडत नेऊन चित्रपीत सोशल मीडियावर टाकतो असे म्हणून धमकी दिली. एवढेच नव्हे तर संबंधित कृषी पर्यवेक्षकाची कॉलर पकडून त्यांचा शासकीय कामात अडथळा निर्माण केला. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अतुल राऊत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला.